सांगपाक असं मजा येते की तुमची जी सर्व्हिस असते ती मला खूप आवडते आणि त्याका लागून मी स्पेशल येतो. पहिले म्हणजे सगळे आमचे भुरगे खावपाक येतात, सगळे पळय म्हाका बघून भितर भितर पळटात. तांकां भितर ये मागीर तुमकां आनीक जोक दाखयते. तर पाहुणे न्हू काय कशें बरें मा च्या पिल्यात सांज जाली आता. गुड इव्हनिंग. आणि आता आम्ही आरांदा वयतू पुला वयरसून. तुम्ही तर आमचा व्हिडिओ बघायला गोवा टू महाराष्ट्र एका मिनिटात कसे पावतात त्या पुलावरसून आम्ही आता आरांदा वयतू. तुमकां सांगतो आम्ही खंय वयतलो ते. तुमकां काय वडापाव बी हाडून दो आता रेडी का खावपाक कळा. चला दोन बरें चला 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 आणि वडापाव खावंक वयतू. तर आता आम्ही पुलाचेर पावलू आणि आम्ही वचपाक चल्लू गोंयासून महाराष्ट्रान. आणि हो पूल बघा पूल बघा किरण पाणी बीच आम्ही थंय परत इल्लो. आणि आता आम्ही न्हू हय वडापाव खावंक इल्लो. हय फेमस एक वडापाव मेळटा. वडापाव म्हण आणि रस ऑमलेट म्हण आणि च्या आसता. तर फेमस खूप फेमस आसता. खूप जाण येतात थंयसर. म्हटल्यार आमच्या त्या गोंयासून पालयेसून येतात, हरमलच्यान येतात, मांद्रेच्यान येतात, खंयसून लोक येतात, केरीच्यान येतात. बरो फेमस आहा. स्पेशल मी जाल्यार स्पेशल वडा खावपाक हयसर येतो. बरं म्हाका जर केव्हा आयतार तर समज केव्हा टायम मेळत नाल्यार समज दिसल्यार चल च्या पिवपाक या भायर खंय तरी टपरेर च्या पिवपाक या हॉटेलान खंय तरी च्या पिवपाक जाल्यार आमी हय येता स्पेशली. गळ्याक खूब बरो करता तो. चला तरी आता आमी थोड्या वक्तार थंय वयतलो. सनसेट बघा तुम्ही हयसून सनसेटाक पावर आसता तरी. अजून वयर राहतो तो जावंक ना तो अजून सनसेट अजून जावंक ना मातसो वयर राहतो. जातलो थोड्या वक्त सनसेट जातलो. बघा वय मात्र आम्ही पावलेलो. तुमच्या ह्या गाडीच्या फाटल्यान दिसता हॉटेल वडापाव सेंटर त्याच वडापाव सेंटर. हे बघा परमेश्वर वडापाव सेंटर आरोंदा. आम्ही आरोंदाक पावलेलो आणि आम्ही वडापाव सेंटरार इल्लो. तो दिसता तो पूल आणि पुला वयल्यान अशें इल्यार सरळ का तुमकां हय मेळटालो. ह्या बघा परमेश्वर वडापाव सेंटर. आता आम्ही त्यांचा मेनू बघूया काय काय तो. परमेश्वर वडापाव सेंटर चहा वडापाव ऑमलेट पाव भाजी पाव मिरची पाव रसा ऑमलेट पाव जय महाराष्ट्र. तर असं यांचो ह्यो मेनू आसा. ओके. आणि आता आम्ही इल्लो आणि आमचे जे फाटल्यान जे दिसतात ते आहात ह्या वडापाव सेंटराचे ओनर. त्यांचं नाव आसा निलेश. बघा कसे हसमुख निलेश. आणि हा बघा वडापाव इल्लेले आहात. आम्ही येवच्या पहिली वडापाव रेडी. गरम गरम वडापाव उडून झाला. चटणी बीन बघा कशी मस्त गरम गरम असतं ना. तर त्यांचे फीडबॅक कशा भायरसून सारखं कुरकुरीत आणि भितरल्यान सारखं मऊ सॉफ्ट मजा येता असली खावपाक न्हू. मजा येता खावपाक. खरीच टेस्ट बरी आसता. तर 4-4:30 म्हटल्यार ह्यांचा वडापाव सेंटर हे ओपन करतात. मागीर ते वडापाव करतात, वडे काडटात आणि मागीर हळूहळू यांचे कस्टमर येवपाक सुरू जातात. बघा बबलीची आयज मजा झाली. बबली बघ कसो खाता. तर आता आम्ही भितरूच बघूया त्यांचं किचन बघूया. किचन तर त्याला वडे सोडलेले आहात. हा गरम गरम वडे तयार जातात. तर असं यांका 4:30-5 म्हटल्यार कस्टमर येवपाक सुरू जातात. गिरायक सुरू जाता यांका. आणि ते मागीर 8, 8:30 असं जायसर 9 जायसर त्यांना गिरायक असता. बघा कितके लोक आहात. आणि हे बिजी असतात. चालूच उरता यांचं काम. यांका हयसरला सायडीक सरांक मेळना ना.
तर हे गरम गरम तेलान तळतात ते वडे बघून तुमका सुद्धा रुचली असतली. या तुम्ही तेव्हा काळा. आणि हे बबली बसला वडापाव खाता. हे आमचे पंटर लोक. हा रस ऑमलेट खबर असेल तुमका. त्या रस ऑमलेटचो रस अगोती हा मस्त वास इलो. अरे बबली रस ऑमलेट खाऊयाचो खातलं. आणि यांच्याकडे ऑनलाईन पेमेंट सुद्धा जाता. म्हटलं यांच्याकडे तो QR कोड बी ना. UPI पेमेंट तुम्ही करू शकता. गुगल पे, पेटीएम काय करून यूज करून. तर तुम्ही बघू शकतात जर हे सामके बिझी उरतात. तर हे बघा हे ऑमलेट भाजून दवरलं यांच्यानी. कोणीतरी ऑमलेट ऑर्डर दिली. ऑमलेट पावून दिला. रस ऑमलेट कोणीतरी ऑर्डर दिलेली या. आता हे ऑमलेट परत दिली बघा. मस्त वास येता. दमदमीत वास येता. अरे वा बरी भाजा दिलेली असा ऑमलेट. बरो वास येता. तुमका रूच इली. हय बघा करत आहे का रूच इली. हय तू बघा. आणि हय ऑमलेट पावची ऑर्डर रेडी असा. पोळयेन घातलेली ऑमलेट. आणि ही झाली ऑर्डर रेडी. आता आम्ही त्यांची माहिती जाणून घेऊया त्यांच्यात कडसून. तर आता म्हाका तुमची मातशी इन्फॉर्मेशन दिया, माहिती दिया. तुमचं नाव? निलेश कुबल. आणि तुमचो ह्यो बिझनेस जो आसा तो कधी पासून स्टार्ट, कितकी वर्सां जाली? 9 वर्षां जाली. ब्रिज चालू जाल्ल्यार बिझनेस चालू आहा. म्हणजे ह्यो आता ब्रिज बांधला, पूल बांधला तेव्हाच्यान ह्यो चलता बिझनेस. म्हणजे 9-10 वर्सां अशी जातली. 9 वर्सां जाली ह्या बिझनेसाक. आणि तुमचे कस्टमर खंयसून कसे कित्याक मी बघतोय की तुमचे खूप कडसून लोक येतात. आमच्या गोंयाचे लोक सुद्धा ह्या सायडीन असतात. म्हणजे हरमलचे म्हण, पालयाचे म्हण, केरयेचे म्हण. मांद्रे ताकायचो पणजे ताकायसून येतात. आणि एक म्हणजे तुमची सर्विसय बरी असता. म्हणजे म्हाका खरं स्पेशली सांगपाक असं मजा येता की तुमची जी सर्विस असता ती म्हाका खूप आवडटा. आणि त्याका लागून मी स्पेशल येतो. तर आता तुम्ही जी बघलात ती आली त्यांची छोटीशी माहिती. आणि ह्या त्यांचं डेलीचं काम, त्यांचं डेलीचं रुटीन. आता वडापाव आम्ही खाल्लेले आहोत. खूप मजा येईल. बरं लागलं वडापाव. आणि नंतर असंच खूप स्वादिष्ट असतं. म्हणजे टेस्ट सुद्धा बरी असते यांची. आणि सर्विससुद्धा बरी असते. स्पेशली मला सर्विस यांची खूप आवडतं कारण. आणि असं तुम्ही या केव्हा म्हणजे हवे तुम्ही याचे लागेल होतं पालियेकारानं मग तुम्ही व्हिडिओ बघताना तुम्ही या केव्हा खाया करीत. आणि यांची सर्विस मस्त असतं. सर्विस म्हाका A1 नंबर 1 सर्विस कळा. सो तुम्ही या हयसर केव्हा कळा. आणि हयसर ऑमलेट, रस ऑमलेट, वडापाव आणि भाजी पाव मेळटा, मिरची पाव मेळटा. आणि चा सुद्धा बेस्ट असतं यांचो. या केव्हा तुम्ही कळा. आणि हे बघा हयसर थंडा सुद्धा मेळटा. बबलीक थंडा मेळा. अरे बबलीची मजा. हा बबली सावकाश थंडा मार. आमचं सिद्धेश परब इल्लो आता. सिद्धेश परब ब्रँड बिंग सिद्धेश परब. Hello, कसं आहे? I'm good. How are you, bro? आय एम गुड. And what are you doing? Next project? नेक्स्ट प्रोजेक्ट लॉग हयसर लॉग करी आसलो. Vlog झालं? हय येतो चलो. तो येयला त्याच्याकडे येयला
हय खावपाक गेले खाल्ला तुम्ही ना आम्ही खाल्लो आता तुका खाताना आम्ही खाल्लेलो तू आमका बरं खेळला खाता मी ऑमलेट पाव खाता ऑमलेट पाव आता ह्यो आमचो सिद्धू बाई ऑमलेट पाव खातलो रस ऑमलेट रोज ऑमलेटाची कॅपॅसिटी ना ऑमलेट पाव चल आस्वाद घे येस लोगान म्हाका हांव येतलो लोगान ठीक करा येतले लोगान ऑमलेट पाव म्हाका ऑमलेट मिरची हांव नाका गरज पिक्चरातलो मेन हिरो गरज माझ्या मुवीतलो मेन हिरो सध्या बघ तुमका सांगा असले पालियाचे पालियाचे हय हय येतो सगळे पालियाचे बघ हे सगळे 4 झाड पालियाचे अविराज ऋग्वेद तो नारायण ह्यो यश हे बघ पालियाचे अरे हे दोघे पालियाचे होय येतं येतोय तू येतोय सध्या नाही येतो केव्हा येतो आयतार तुम्ही येतो तरी बघा हे आमच्या गावातले भुरगे हय येतात मेळान हय येतात बसतात गजाली मारतात हसतात खातात मजा करतात बघा बघा म्हणजे सगळे आमचे भुरगे आहेत खावपाक येतात सगळे पळय म्हाका बघून भितर पळटात हो आमचो एक कलाकार बरो कलाकार आमचं नाटक 18 तारीख 18 फेब्रुवारी शिववर्धन पालिया भूमिके आमच्या मेन भूमिके देवळान सगळ्यांनी येवपाचें हे माझी एक ॲडवर्टायज कशी सगळ्यांक दिता नाटकाची आणि 18 फेब्रुवारी आव्हान आणि तू खाल्ले वडापाव मी ह्या काढले रे ऑमलेट पाव पण वडापाव बेस्ट आणि आमचं अभिजित चाइल्डहूड माझे फ्रेंड आहे हे म्हणजे भुरगेपणान आम्ही वांगडा शिकलो आता हे भितर ये म्हणजे तुमकां आनी एक जोक दाखयते हे ह्याचो व्हिडिओ लाईक करा कमेंट करा शेअर करा सामको क्रिएटिव्ह व्हिडिओ हा हो आणि असेच फुडें याचे व्हिडिओ लाईक करीत राहा आणि हेंका मातसो हेंका खूप हसपाक येता मातशें हेंका घेतल्यार बरें लिपतात कशें ते चल थँक्यू बरं थँक्यू येस बरं लाईक शेअर सबस्क्राईब बरं येतो बरं